नमस्कार. एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस म्हणजे काय आणि याचा डेटा अनालिसिससाठी कसा उपयोग होतो? जेव्हा तुम्ही डेटा अनालिस्ट म्हणून काम करता, तेव्हा बऱ्याच वेळा असं आपल्याला अनालिसिस करण्याची वेळ येते, म्हणजे डेटा अनालिसिस करण्याची वेळ येते. म्हणजे रॉ डेटा असतो आणि त्याच्यावरून आपण कसं इनसाइट्स वगैरे जनरेट करू शकतो, जेणेकरून ते बिझनेसला कसे हेल्पफुल असतील ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून ते आपल्याला बघणं गरजेचं असतं. त्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स आहे आणि त्यासाठी तशीच एक टेक्निक आहे एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस. म्हणजे याच्यात काही मेथड्स आहे ज्या आपण पायथॉनमध्ये कशा यूज करू शकतो, याच्या स्टेप्स काय आहे? तर ह्या सर्व गोष्टी आपण थेरॉटिकली या सेशनमध्ये बघणार आहोत. पुढच्या सेशनमध्ये आपण याच्यावरती प्रॅक्टिकली करणार आहोत. एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस कसं परफॉर्म करायचं. तर सर्वात प्रथम सगळं जाणून घेऊया एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस बद्दल आणि त्यात मग आपण काय करणार आहोत की व्हॉट इज ईडीए काय आहे, मग त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे डेटा अनालिसिसमध्ये, त्याचा रोल काय आहे आणि स्टेप्स काय आहे कोणत्या कोणत्या ईडीए परफॉर्म करण्यासाठी. तर वन बाय वन या सर्व गोष्टी बघूया. डिटेलमध्ये आहे. तर पहिली गोष्ट आहे की व्हॉट इज ईडीए. तर ईडीए म्हणजे काय आहे की एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस विच इज अ प्रोसेस, क्रिटिकल प्रोसेस आहे परफॉर्मिंग इनिशियल इन्व्हेस्टिगेशन्स ऑन डेटा. म्हणजे जो रॉ डेटा असतो ना, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन किंवा तो अनालाइज करण्याचं काम आपलं हे असतं. आणि त्यात आपण काय करतो, ईडीए परफॉर्म करतो तेव्हा आपल्याला मग त्यातले डिस्कवर पॅटर्न्स काय आहे किंवा ट्रेंड्स काय आहे त्या पर्टिक्युलर डेटाचे. अनॉमलीज फाइंड आउट करायचे, काही डुप्लिकेट्स आहे का, काही रिपिटेटिव्ह रेकॉर्ड्स आहे, अशा काइंड ऑफ रेकॉर्ड्स असतील त्या अनॉमलीज फाइंड आउट करायच्या. टेस्ट हायपोथेसिस, काही गृहीतके आपल्याला डिसाईड करावं लागतात. काहीतरी अज्युम करायचा असतो आपल्याला हायपोथेसिस म्हणजे, आणि त्यानंतर आपण त्याच्या बेसवरती आपण काहीतरी अज्युम करून डेटा आपण अनालाइज करायचा असतो. त्याच्यानंतर चेक अजम्पशन्स विथ द हेल्प ऑफ समरी स्टॅटिस्टिक्स अँड ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. म्हणजे जे काय आहे ना ते अजम्पशन जे असतील ते चेक करायचे आणि त्यासाठी आपल्याला स्टॅटिस्टिक्स आणि ग्राफिकल रिप्रेझेंटेशनचा यूज करायचा असतो. तर ही एक मेन बेसिक डेफिनेशन किंवा ऑफिशियल डेफिनेशन म्हणू शकतो आपण की ईडीए काय आहे ते. तर अनालिसिस करण्यासाठी हेल्पफुल आहे जेव्हा जो काही आपला रॉ डेटा असेल तो. आणि त्यानंतर मग इम्पॉर्टन्स काय, ईडीएचं इम्पॉर्टन्स काय डेटा अनालिसिससाठी. मग पहिली गोष्ट की डेटा अंडरस्टँडिंग महत्वाची आहे. की मग त्यात आपला डेटा जर माहीत झाला, आपला नेमका डेटा काय आहे, मग जर तो माहीत झाला तर त्याच्यानंतर आपल्याला काही इन्फॉर्म डिसिजन्स घेता येतील. मग त्यात प्री प्रोसेसिंग डेटा मॉडेलिंग आणि अनालिसिस करता येईल. दुसरी गोष्ट आहे डेटा क्वालिटी असेसमेंट. क्वालिटी आणि रिलायबिलिटी ऑफ द डेटा जर बघायचं असेल तर ते महत्वाचं आहे. की मग आपल्याला मिसिंग व्हॅल्यूज काय असेल, काही नल वगैरे व्हॅल्यू असतात डेटामध्ये, इनकन्सिस्टन्सी असतात. म्हणजे काही डेटा एंटर केलेला असतो, डेटा एंट्री लोक ऑपरेटर जे असतात ते काही डेटा एंटर करतात, काही डेटा एंटर करत नाही, काही एरर्स असू शकतात. नंतर पॅटर्न डिस्कवरी करायचे असते. मग रिव्हील अंडरलाईंग पॅटर्न्स, ट्रेंड्स अँड रिलेशनशिप विथ डेटा. आणि आउटलायर डिटेक्शन. आता आउटलायर डिटेक्शन काय असतं ना, की अनयुज्युअल डेटा पॉईंट्स असतात. म्हणजे सपोज आपण टेम्परेचरचं एक्झाम्पल घेतलं, एका आठवड्याचं टेम्परेचर आपण कन्सिडर केलं तर रेग्युलरली एक 2-3 पॉईंटचा फरक असू शकतो, आणि एखाद्या वेळेस असंच खूप हाय टेम्परेचर गेलं तर ती अनयुज्युअल डेटा पॉईंटची. म्हणजे सपोज 25 ते 30च्या दरम्यान आपलं टेम्परेचर आहे आणि एका दिवशी अचानक 40चं टेम्परेचर झालं तर ते एक आउटलायर येतो. मग तसे डेटा आउटलायर आपल्याला फाइंड आउट करावं लागतात डेटा अनालिसिसमध्ये. मग फीचर सिलेक्शन म्हणजे फक्त रिलेव्हंट आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हेरिएबल्स, म्हणजे जे आपल्याला गरजेचे आहे तेवढेच व्हेरिएबल्स आयडेंटिफाय करणे, हे फीचर सिलेक्शन असतात. आणि शेवटी कम्युनिकेशन. म्हणजे आपण जे काही रॉ डेटा आहे तो कसा इफेक्टिव्हली, कॉम्प्लेक्स इन्फॉर्मेशन जी आहे ती कशी इफेक्टिव्हली कम्युनिकेट करतो नॉन टेक्निकल युजर्स लोकांना. म्हणजे डेटा अनालिसिस करताना आपला रॉ डेटा असेल, त्या रॉ डेटावरून आपण हे सर्व प्रोसेस परफॉर्म करू आणि त्या प्रोसेस परफॉर्म झाल्यानंतर आपण शेवटी मेसेज कन्वे करणारे बिझनेसच्या लोकांना जे नॉन टेक्निकल असतील. मग हे ॲज अ डेटा अनालिस्ट किंवा डेटा अनालिसिसच्या गोष्टी आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला येणं गरजेचं असतं. मग ह्या सर्व स्टेप्स आपण ईडीए थ्रू परफॉर्म करू शकतो. त्यासाठी रोल काय आहे, की ईडीएचा रोल काय इन डेटा अनालिसिस. मग ईडीए काय आपल्याला हेल्प करणार प्रिपरेशन करायला. प्रिपरेशन म्हणजे काय, डेटाचं क्लिनिंग करणार, ट्रान्सफॉर्मिंग करणार. नंतर हायपोथेसिस जनरेट करायला पण हेल्प करणार. हायपोथेसिस म्हणजे जे म्हणतो ना आपण की काही गृहतिका असतात किंवा काही अजम्पशन असतात ते कन्सिडर करणे किंवा ते जनरेट करायचं काम ईडीए करतं. व्हिज्युअल एक्सप्लोरेशन, आणि जो आपला डेटा आहे तो असेस करायचा आहे, डेटा डिस्ट्रीब्युशन, रिलेशनशिप बिटवीन व्हेरिएबल्स आणि प्रेझेन्स ऑफ आउटलायर्स. त्यानंतर डेटा समरायझेशन करायचंय. मग त्यात मेन, मॅक्सिमम, ॲव्हरेज, सेंट्रल टेंडन्सी, व्हेरायबिलिटी असे भरपूर असतात ते करता येतात. आणि रिपोर्टिंग
जनरेट इन्साइट्स अँड फाइंडिंग. शेवटी जे रिपोर्टिंग म्हणतो ना किंवा डॅशबोर्ड्स काइंड ऑफ वर्क जे असतं ते करायचे आणि त्यानंतर जे रिपोर्ट्स किंवा चार्ट्स आपण बनवले त्याच्यावरती बिझनेस डिसिजन घेऊ शकतात. तर हे सर्व ईडीएचे रोल्स आहेत. आता आपण ईडीएच्या स्टेप्स बघू. आता वन बाय वन स्टेप्स बघायची. आपली पहिली स्टेप्स जे असेल ती डेटा एक्सप्लोरेशन. आता डेटा एक्सप्लोरेशन मध्ये आपल्याला अंडरस्टँडिंग ऑफ डेटा इम्पॉर्टंट आहे. मग डेटा कसा आयडेंटिफाय करायचा त्यासाठी कॉन्टेक्स्च्युअल अंडरस्टँडिंग, त्याचा कॉन्टेक्स्ट असला पाहिजे. हा नेमका डेटा कुठून येतो, त्याचे व्हेरिएबल कोणते कोणते, त्याचा टाइम फ्रेम काय आहे, किती वर्षाचा डेटा आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहे ना जनरली ते असताना ते कॉन्टेक्स्च्युअल अंडरस्टँडिंग असते. आणि त्यानंतर डेटा क्वालिटी असेसमेंट. मग दुसरी गोष्ट आपल्याला करावं लागते की मिसिंग इन्फॉर्मेशन आहे, काही एरर्स आल्या, काही अॅनिमलीज आहे त्या काढायचे. त्यानंतर फीचर इंजिनिअरिंग, परत रिलेव्हंट इन्फॉर्मेशन ऑर व्हेरिएबल्स आपल्याला काढायचे. हायपोथेसिस जनरेशन, रिलेशनशिप बिटवीन व्हेरिएबल्स अँड पॅटर्न्स आपल्याला करायचे. आणि शेवटी डेटा व्हिज्युअलायझेशन. ह्या गोष्टी डेटा एक्सप्लोरेशनमध्ये महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यानंतर दोन डेटा टाईप्स आहे, कॅटेगरिकल आणि न्यूमेरिकल. हे महत्त्वाचे दोन टाईप्स ऑफ डेटा आहे जे आपल्याला समजणं गरजेचं आहे जेव्हा आपण डेटा एक्सप्लोरेशन करतो. आता डेटा एक्सप्लोरेशन ही पहिली फेज आहे ईडीएची, एवढी लक्षात घ्या. जिथं आपण काय करतोय की जो काही रॉ डेटा आहे त्याची आपल्याला कॉन्टेक्स्ट समजून घेतोय. डेटा कुठून येतो, त्याच्यात व्हेरिएबल काय काय, या सर्व गोष्टी आपण आयडेंटिफाय करतो. काही नल व्हॅल्यू असतील, काही एरर्स असतील, त्या काढण्याचं काम करण्याचं काम आपलं इथं डेटा एक्सप्लोरेशन मध्ये होतं. आणि जो टाइप्स ऑफ डेटा आहे कॅटेगरिकल आणि न्यूमेरिकल. आता याच्यात कॅटेगरिकल मध्ये काय आहे ना की जे डिस्क्रीट कॅटेगरीज ऑर लेबल्स दॅट कॅन नॉट बी मेजर ऑन न्यूमेरिक स्केल, म्हणजे नंबरने मेजर करता येत नाही. मग त्याच्यात नॉमिनल डेटा असतो. मग त्याच्यात ऑर्डर नसते काही पण, म्हणजे कलर्स असू शकतात, मग टाइप्स ऑफ फ्रुट्स असे काही पण आहे, टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स असे नॉमिनल डेटा असू शकतो. आणि दुसरा एक ऑर्डिनल डेटा, दुसरा प्रकार याच्यात मिनिंगफुल ऑर्डर, म्हणजे ज्यात ऑर्डर असेल. मग एज्युकेशन लेवल आपण कन्सिडर केली, हायस्कूल आहे, मग 10th आहे, 12th आहे, मग ग्रॅज्युएशन आहे, मग नंतर पीएचडी वगैरे, अशी एक मिनिंगफुल ऑर्डर आहे. पण हा डेटा सर्व काय आहे, कॅटेगरिकल डेटा म्हणजे काय काय कॅटेगरी म्हणजे टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असतो, तो नंबरने मेजर करता येत नाही. असा डेटा आपल्याला समजणं गरजेचं असतं जेव्हा आपल्याला रॉ डेटा येतो तेव्हा. आणि दुसरा जो टाईप आहे न्यूमेरिकल मध्ये काय होतात की जो काय आपला डेटा आहे तो आपण कंटिन्युअस और डिस्क्रीट स्केलवरती, म्हणजे न्यूमेरिक स्केलवरती आपण मोजू शकतो. आता पहिला काय कंटिन्युअस डेटा आहे त्याच्यात, मग त्याच्यात कोणतेही नंबर्स असेल, म्हणजे त्याच्यात हाईट झाली, टेम्परेचर झाली, अशा पद्धतीचे एक्झाम्पल. आणि त्याच्यात डिस्क्रीट डेटा काय म्हणतात की इंटिजर्स अँड काउंटेबल. आता इंटिजर्स आणि काउंटेबल मध्ये की जे नंबर ऑफ कस्टमर्स, नंबर ऑफ प्रोडक्ट्स, असे जे काही एक्झाम्पल्स असतात बिझनेस स्पेसिफिक, ते ह्या डिस्क्रीट डेटामध्ये येतात. तर ही पहिली स्टेप झाली आपली डेटा एक्सप्लोरेशन, जिथं आपण सर्व डेटा आयडेंटिफाय करतो, मिसिंग व्हॅल्यू सर्व काही करतो. त्याच्यानंतर टाइप्स ऑफ डेटा, कॅटेगरिकल डेटा कोणता, न्यूमेरिकल डेटा कोणता, असं आयडेंटिफिकेशन करण्याचं काम हे डेटा एक्सप्लोरेशन या स्टेपमध्ये होतं. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ती डेटा समरी. आता ही काय करताना की आपल्याला दिस टेक्निक्स यूज टू प्रोव्हाइड कन्साइज अँड इन्फॉर्मेटिव्ह ओव्हरव्ह्यू ऑफ डेटा सेट्स, की कॅरेक्टरिस्टिक्स टू हेल्प अनालिस्ट अंडरस्टँड सेंट्रल टेंडन्सी, व्हरायबिलिटी अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ डेटा. म्हणजे जो काय डेटा आहे, आता सपोज एखादा एक्झाम्पल घेतो मी की एजचा कॉलम आहे डेटामध्ये. तर एजमध्ये माझे ॲव्हरेज किती एज आहे, सपोज माझ्याकडं 1 लाख रेकॉर्ड आहे आणि त्याच्या सर्वांची एज दिलेली आहे. मग त्याच्यात माझे ॲव्हरेज एज किती आहे, मग काही टीन एजर्स आहे का, काही मिडल एजवाले लोक आहे, काही सिनियर सिटीजन आहे, अशा पद्धतीचं डेटा समरायझेशन ह्या स्टेपमध्ये होतं. आणि त्यासाठी मग ही सेंट्रल टेंडन्सी, व्हरायबिलिटी अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ डेटा हे करतात. आणि मग याच्यात कॉमन टेक्निक कोणत्या यूज केल्या जातात, आता थोडंफार मॅथमॅटिकल किंवा स्टॅटिस्टिकल फॉर्म्युले यूज केले जातात. पहिली गोष्ट आहे मीन. मग याच्यात कसं, आता मीन तर तुम्हाला माहिती की आपण ॲव्हरेज काढतो, ते सम ऑफ ऑल व्हॅल्यूज डिवाइड बाय नंबर ऑफ व्हॅल्यूज जेवढे असतील त्याच्या. आणि त्याच्यानंतर मिडल व्हॅल्यू इन अ डेटा सेट. आणि त्याच्यानंतर मोड म्हणजे काय आहे की मोस्ट ॲपेरिंग व्हॅल्यू इन अ डेटा सेट. मोस्ट ॲपेरिंग म्हणजे काय आहे की जी व्हॅल्यू जास्तीत जास्त अपेअर होती, कोणती कॉमन होती, ती आपण फाइंड आउट करू शकतो. व्हरायन्स एक असतो विच मेजर्स द स्प्रेड ऑर डिस्पर्शन ऑफ डेटा पॉईंट्स अराउंड मीन. त्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो जेव्हा आपण प्रॅक्टिकल घेऊ तेव्हा आपण ते फॉर्म्युलेज यूज करू. स्टँडर्ड डेव्हिएशन पण असतात की याचं ॲव्हरेज काढणार, मीनच्या ॲव्हरेज, यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो आपण बघूया नंतर. मग रेंज काय आहे की डिफरन्स बिटवीन मिनिमम अँड मॅक्सिमम. आणि पर्सेंटाइल्स असतात की विच हेल्प्स टू अंडरस्टँड द डेटा डिस्ट्रीब्युशन अँड आयडेंटिफाईंग आउटलायर्स.
तर ह्या सर्व गोष्टी आहे ज्या की म्हणजे आता हे थोडंफार स्टॅटिस्टिकल फॉर्म्युले जे म्हणजे म्हणतो ना की आपण डेटा अनालिस्ट म्हणून जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा आपल्याला थोडंफार स्टॅटिस्टिक्सचा पार्ट किंवा स्टॅटिस्टिकल कम्प्युटिंग ह्या गोष्टी येणं गरजेचं असतं. त्यावेळेस हे फॉर्म्युले वगैरे आपल्याला इम्प्लिमेंट करावं लागतात आणि हे पायथॉनमध्ये आपण खूप इझिली इम्प्लिमेंट करू शकतो. ते आपण प्रॅक्टिकली बघणारच आहोत. आता याच्यात हे जर येता आलं तर तुम्ही डेटा सायंटिस्ट पण होऊ शकतात पुढे जर तुम्ही अजून थोडं ॲडव्हान्सपणे ह्या गोष्टी शिकले तर. नंतर आहे डेटा व्हिज्युअलायझेशन. आता डेटा व्हिज्युअलायझेशनची स्टेप आहे त्याच्यात आपण जे काही डेटा समरायझेशन केलं किंवा डेटा एक्सप्लोरेशन केलं प्रिव्हियस स्टेपमध्ये त्या स्टेपच्या बेसवरती आपल्याला डेटा व्हिज्युअलायझेशन्स किंवा चार्ट्स क्रिएट करायचे. मग त्याच्यात आपण काय करू शकतो की जो काही डेटा आहे तो चार्ट्सनी कसा अंडरस्टँड करू शकतो आणि बिझनेसला त्याचे इन्साइट्स किंवा इन्साइटफुल इन्फॉर्मेशन आपण कशी देऊ शकतो ते काम असतं. मग त्यासाठी वेगवेगळे टाइप्स ऑफ व्हिज्युअलायझेशन्स. आता कॉमन जे व्हिज्युअलायझेशन चार्ट्स आहे हिस्टोग्राम आहे की डिस्ट्रीब्युशन ऑफ सिंगल न्यूमेरिकल व्हॅल्यू. मग आता याच्यात हे लक्षात घेणे गरजेचे आहे की हे जे काही चार्ट सांगतो मी त्याचा स्पेसिफिक पर्पज असतो. म्हणजे सगळे कोणताही चार्ट आपण कोणत्याही डेटाला यूज करू शकत नाही. आता हिस्टोग्राम आहे ना जिथं आपल्याला डिस्ट्रीब्युशन ऑफ अ सिंगल न्यूमेरिकल व्हॅल्यू असं करायचं असेल तेव्हाच आपण यूज करायचं. बार चार्ट आहे ना कम्पेअर व्हॅल्यूज ऑफ डिफरंट कॅटेगरीज ऑर ग्रुप. म्हणजे आणि त्यानंतर लाईन चार्ट आहे चेंज ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम. म्हणजे काही आपल्याला दाखवायचं जसं की सेल्स रेव्हेन्यू ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम म्हणजे मंथली सेल्स दाखवायचा आहे त्यावेळेस आपण लाईन चार्ट यूज करू शकतो. बार चार्ट आपण काही पर्टिक्युलर कॅटेगरी असेल म्हणजे त्या कॅटेगरीचं काही व्हॅल्यूज आहे. मग ते असं सपोज अॅन्युअल इन्कम आहे म्हणजे आणि लोकांचं अॅन्युअल इन्कम आहे तर प्रत्येकाचं व्हॅल्यू त्याचा आपण अॅन्युअल इन्कमची व्हॅल्यू आपण प्रत्येक त्या बार चार्टवर दाखवू शकतो. स्कॅटर प्लॉट आहे. स्कॅटर प्लॉट केव्हा यूज करायचा जेव्हा आपल्याला रिलेशनशिप किंवा को रिलेशनशिप बिटवीन टू न्यूमेरिकल व्हेरिएबल्स म्हणजे दोन काहीतरी आपले डेटा आहे दोन डेटा पॉईंट आहे त्यांचं रिलेशनशिप आपल्याला दाखवायचं असेल तर आपण स्कॅटर प्लॉट यूज करू शकतो. बॉक्स प्लॉट आहे डिस्ट्रीब्युशन ऑफ न्यूमेरिकल व्हॅल्यूज आहे परत हे हिस्टोग्राम सारखं फक्त याच्यात मेन मीडियम क्वार्टाईल्स वगैरे आउटलायर्स वगैरे दाखवण्यासाठी यूज केले जातात. हिट मॅप आहे याच्यात दोन परत व्हेरिएबलचं रिलेशनशिप दाखवायचं असेल तर आपण यूज करू शकतो. पाय चार्ट आता जेव्हा पूर्ण आपण 100% आपल्याला काही पर्टिक्युलर पार्ट दाखवायचा असेल तर आपण ते पाय चार्ट यूज करतो. रडार चार्ट काय कम्पेअर मल्टिपल क्वांटिटी व्हेरिएबल्स फॉर अ सिंगल ऑब्झर्वेशन. म्हणजे काही ऑब्झर्वेशनल किंवा एक्सपेरिमेंटल डेटा आहे त्याचा आपल्याला काहीतरी कंपॅरिझन करायची तर त्यावेळेस आपण हे रडार चार्ट यूज करतो. आता हे फक्त कॉमन आहे त्याच्यात अजून भरपूर चार्ट्स आहे जे मी आता इथं सर्व घेऊ शकत नाही परंतु जशी गरज असेल जशी बिझनेसची रिक्वायरमेंट असेल तसे आपण यूज करू शकतो. फक्त आपल्याला त्या चार्टचा पर्पज माहिती पाहिजे. म्हणजे आपण चार्ट्स कोणत्या पद्धतीने आणि किती इफेक्टिव्हली यूज करतोय ते महत्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही डेटा अनालिस्ट म्हणून कुठे जातात आणि जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये वगैरे काही क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात त्यावेळेस तुम्हाला डेटावरती असं विचारलं जाऊ शकतं की माझ्याकडे असा पर्टिक्युलर डेटा आहे मग त्या डेटावरती मी कोणत्या प्रकारचा चार्ट इम्प्लिमेंट करायला पाहिजे. तर त्याच वेळेस तुम्हाला सांगता आलं पाहिजे की मग तुम्हाला चेंज ओव्हर पिरियड ऑफ टाइम असेल किंवा त्यावेळेस मग लाईन चार्ट यूज करायला पाहिजे किंवा मग बाकीचे डिस्ट्रीब्युशन असेल डेटा तर त्यावेळेस हिस्टोग्राम यूज करायला पाहिजे. तर असे वेगवेगळे तुम्हाला हे अंडरस्टँडिंग पाहिजे. त्यासाठी जेवढे काही चार्ट्स आहे ना त्याचं अंडरस्टँडिंग करून घेणं गरजेचं असतं ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून. आणि अजून एक प्रोसेस डेटा क्लिनिंग आणि प्री प्रोसेसिंग. आता याच्यात ही प्रोसेस तुम्ही इंटरनली इंटरचेंजेबली करू शकतात. म्हणजे व्हिज्युअलायझेशन झाल्यानंतर किंवा व्हिज्युअलायझेशनच्या अगोदर आयडेंटिफाईंग अँड करेक्टिंग एरर्स इनकन्सिस्टन्सी आणि इनअक्युरसीज इन डेटा. मग ही जे आता मग डेटा क्लिनिंग टास्क कॉमन कोणते हँडलिंग मिसिंग व्हॅल्यूज आउटलायर डिटेक्शन ट्रीटमेंट डेटा स्टँडर्डायझेशन अँड ट्रान्सफॉर्मेशन. काही पर्टिक्युलर कॅटेगरी आपण करू शकतो. हँडलिंग डुप्लिकेट काढावं लागतात. एन्कोडिंग कॅटेगरिकल डेटा काही कॅटेगरिकल डेटाला आपण काही व्हॅल्यू काही लेबल्स वगैरे असाइन करू शकतो. डीलिंग विथ इनकन्सिस्टंट डेटा कधी कधी डेटा कन्सिस्टन्सी नसते डेटामध्ये. ॲड्रेसिंग डेटा एंट्री एरर्स असतात कधी कधी डेटा एंट्री ऑपरेटर असतात ते जंक कॅरेक्टर टाईप करू शकतात डेटामध्ये किंवा काही स्पेशल सिम्बॉल वगैरे टाकू शकतात. म्हणजे काही पण होऊ शकते ते आपल्याला आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. हँडलिंग स्क्यू डेटा आउटलायर जे असतात त्या टाईपचा डेटा जो असतो तो आपण इथं आयडेंटिफाय करणं किंवा हँडल करावा लागतो. डेटा व्हॅलिडेशन अँड क्रॉस चेकिंग जे काय आहे व्हॅलिडेशन डेटाचं ते करणं गरजेचं असतं. आणि डॉक्युमेंटेशन अँड वर्जनिंग जो काही डेटा आहे आपलं त्याचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित होणं गरजेचं आहे.
तर ह्या सर्व गोष्टी आहे एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस जेव्हा आपण म्हणतो ॲज अ डेटा अनालिसिस पर्स्पेक्टिव्ह, त्यावेळेस ह्या सर्व स्टेप्स आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि थेरटिकल कन्सेप्ट एकदा क्लिअर झाली तर आता आपण पुढच्या सेशनमध्ये प्रॅक्टिकल बघणारच आहोत. त्या प्रॅक्टिकलमध्ये आपण ह्या सर्व स्टेप्स करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपण जे काही एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिसच्या स्टेप्स बघितल्या त्या कशा इम्प्लिमेंट करायच्या पायथॉनमध्ये. मग त्यासाठी आपल्याला हे पांडाज वगैरे लायब्ररी आहे किंवा मॅटप्लॉटलिब वगैरे या सर्व आपण यूज करणार आहे. अजून एक सी बॉर्न म्हणून एक लायब्ररी ती महत्वाची एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिससाठी ती बघणार आहोत. ती आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया. काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये विचारू शकतो. धन्यवाद.